मोलियाचा ना शिवरुद्रा फाइटर्स, शिवरुद्रा फाइटर्स बरोबर गेले तीन दिवस खऱ्या अर्थाने आजच्या दिवसामध्ये देखील ज्यांची पंचाची भूमिका राहिली ते सन्माननीय पंकजी आमरे सर, नासिर शेख सर, त्याचबरोबर हेमंत कोळे या तिन्ही पंचांचा या ठिकाणी स्वागत सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जाईल। शिवराज भाडुगळे यांच्या शुभास या तिन्ही पंचांचा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल। आदरणीय पंकजी आमरे सर, नासिर शेख सर आणि हेमंत कोळी सर या तिन्ही पंचांचा या ठिकाणी स्वागत सन्मान केला जाईल। आज कडाक्याच्या उन्हामध्ये देखील खूप चांगली निर्णय क्षमता आणि एमसी क्वालिफाईड पंच या ठिकाणी आज या स्पर्धेला लाभले आणि त्या तिन्ही पंचांचा करूयात आपण स्वागत सन्मान। विजयजी रेटरेकर यांना विनंती आहे, आपण कृपया आमच्या कॉम्बॉक्सशी संपर्क साधा। विजयजी रेटरेकर त्याचबरोबर नासिर शेख सर आणि हेमंत कोळी सर या पंचांचं देखील या ठिकाणी करूयात आपण स्वागत सन्मान। त्याचबरोबर हेमंत कोळी सर यांचा देखील सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल। आदरणीय हेमंत कोळी सर ज्यांनी खऱ्या अर्थाने पाहिले तर आजच्या दिवसामध्ये चांगली पंचांची भूमिका साकारली त्यांचा देखील आपण करूयात स्वागत सन्मान। संतोष पाटील यांच्या शुभास या ठिकाणी स्वागत सन्मान केला जाईल। संतोष पाटील जे स्वराज्य 32 क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी आहेत। त्याचबरोबर गुणश्री विभाग समाजसेवक आपला माणूस आदरणीय अविराज पाटील साहेब देखील या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून उपस्थित आहेत, त्यांचा करूयात आपण स्वागत सन्मान। संतोष पाटील यांच्या शुभ हस्ते अविराज पाटील साहेबांचं स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल।
अधिराज पाटील साहेबांचा स्वागत सन्मान या ठिकाणी या मुख्य व्यासपीठावरती केला जातोय। संतोष पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा स्वागत सन्मान केला जाईल। त्याचबरोबर आदरणीय हनुमंत गोगे साहेब यांचा देखील स्वागत सन्मान संतोष पाटील यांच्या शुभ हस्ते स्वागत सन्मान केला जाईल। हनुमंत भोगे साहेब यांचा देखील कोर्यात आपण स्वागत सन्मान। आज अनेक मान्यवर या ठिकाणी या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत हनुमंत भोगे साहेब। त्याचबरोबर संपूर्ण खेळाडू आणि संपूर्ण टीमना विनंती असेल आपण व्यासपीठाच्या समोर या। टीम शिवरुद्रा फाइटर, टीम विकास अण्णा पाटील स्पोर्ट मोहरे, टीम समृद्धि वॉरियर्स, टीम क्रांतिभूमि बिराशे, संपूर्ण खेळाडू, त्याचबरोबर संतोजी दिघे यांचा देखील स्वागत सन्मान केला जाईल। अमोलजी कांबळे साहेबांचा शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत सन्मान केला जाईल। संतोजी दिघे साहेबांचा स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जातोय। त्याचबरोबर आदरणीय सुहासजी सावंत यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाईल। अमोल कांबळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सुहास सावंत यांचा सन्मान केला जाईल। यानंतर अमोलजी दुदडी साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जातोय। अमोल कांबळे यांच्या शुभ हस्ते सुहास सावंत साहेबांचा देखील सन्मान आणि अमोल दुदडी साहेबांचा देखील सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जातोय। सर्व टीमला विनंती असेल आपण व्यासपीठाच्या समोर या। टीम क्रांतिभूमी बिराशे, संतोष परीट, हेमंत जाधव आपली संपूर्ण टीम व्यासपीठाच्या समोर घेऊन या। क्रांतिभूमी बिराशे, त्यानंतर समृद्धी वॉरियर्स, विकास अण्णा पाटील स्पोर्ट मोहरे, शिवरुद्रा फाइटर या संपूर्ण टीमला विनंती असेल आपण व्यासपीठाच्या समोर या। यानंतर अमोलजी दुदडी साहेबांचा देखील स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाते। या स्वराज्य 32 शिराळा असोसिएशनच्या उपाध्यक्ष बाळकृष्ण पाटील यांच्या शुभ हस्ते अमोल दुदडी साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल। यानंतर विकास वाडकर साहेब यांचा देखील या ठिकाणी स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल। सुरेश सावंत यांच्या शुभ हस्ते विकास वाडकर साहेबांचा सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल। आदरणीय विकासजी वाडकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जाते। माईचे उपदर्शाल, त्याचबरोबर आपुलकीचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी विकास वाडकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल। त्याचबरोबर आदरणीय विजय भाऊ यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाईल। विजय भाऊ यांचा देखील स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाते। त्याचबरोबर अभिषेक पाटील खिरवडेकर, युवा उद्योजक ज्यांच्या माध्यमातून अनेक क्रिकेट स्पर्धेला चांगला सहकार्य लाभला जातो, विजय भाऊ यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल। बाळकृष्ण पाटील यांच्या शुभ हस्ते। यानंतर अभिषेक पाटील युवा उद्योजक यांचा सन्मान महेश पवार मामा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जाईल। महेश पवार मामा यांच्या शुभ हस्ते युवा उद्योजक आदरणीय अभिषेक पाटील युवा उद्योजक यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल। महेश पवार मामा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा स्वागत सन्मान केला जाईल। यानंतर
नंदराज डपे सरकार यांचा देखील स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जातो। अमर पाटील यांच्या शुभ हस्ते नंदराज डपे सरकार अमर पाटील यांच्या शुभ हस्ते नंदराज डपे सरकार यांचा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जातो। नंदराज डपे सरकार यांचा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जातो। त्याचबरोबर संजय सावंत भाई यांचा देखील स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल। संजय सावंत भाई यांचा देखील करूयात आपण स्वागत सन्मान। त्याचबरोबर आज आपण पाहतोय व्यासपीठावरती एक असं व्यक्तिमत्व जे व्यक्तिमत्वानं 32 क्रिकेटची पावलं ज्यावेळेस नवी मुंबईमध्ये रोवली गेली त्यावेळेला सुरुवातीच्या काळापासून ज्या व्यक्तिमत्वानं खऱ्या अर्थानं चांगलं सहकार्य या 32 तालुक्याला गेलं, कारण की आम्ही अगदी सुरुवातीपासून 32 तालुक्याशी आम्ही जोडले गेलो आहोत आणि हा इतिहास आहे 32 क्रिकेटचा। आणि ज्या व्यक्तिमत्वानं खऱ्या अर्थानं 32 क्रिकेटला खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे ते माजी नगरसेवक गणसोले तुम्हाला सर्वांचं लडकं व्यक्तिमत्व आदरणीय कृष्णा बापू पाटील यांचं स्वागत सन्मान या व्यासपीठावरती केला जातो, ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला मैदान सौजन्य पुरस्कृत करण्यात आलेला आहे। बाळकृष्ण पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा स्वागत सन्मान केला जाईल। बाळकृष्ण पाटील यांच्या शुभ हस्ते हा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल। सन्माननीय कृष्णा बापू पाटील माजी नगरसेवक गणसोले सातत्याने या 32 क्रिकेटसाठी खऱ्या अर्थाने ज्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे आणि गेली अनेक वर्ष 32 तालुक्यातील युवकांच्या अडीअडचणींना येणारा एक राजा माणूस अर्थातच कृष्णा बापू पाटील यांचं स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जातोय। सर्व टीमला विनंती असेल तुमच्यासाठी शेवटचा कॉल आहे, तुम्ही आपण सर्वांनी व्यासपीठाच्या समोर या, मैदानाच्या आजूबाजूला उभे राहू नका तर व्यासपीठाच्या समोर या। सर्व टीमला शेवटचा कॉल आणि विनंती असेल, कारण की ही स्पर्धा मित्रांनो आपल्यासाठी होती आणि ज्या मान्यवरांनी आपल्यासाठी खऱ्या अर्थानं मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्यांचं स्वागत सन्मान आणि त्यांच्याबद्दल आपुलकी आपणाला बाळगायची आहे आणि त्यासाठी मात्र प्रत्येकाने व्यासपीठाच्या समोर या। टीम शिवरुद्रा फायटर, त्यानंतर टीम समृद्धी वॉरियर्स, टीम क्रांतीभूमी बेवाशी आणि टीम विकास अण्णा पाटील स्पोर्ट मोहरे आणि संपूर्ण उपस्थित सर्व खेळाडू मित्रांनो आपण व्यासपीठाच्या समोर उभे राहा, कारण की आजूबाजूला जर उभं राहिलं तरी देखील आपली एकी आणि संघटितपणा संघटना काय आहे हे मात्र प्रत्येकाला समजलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही व्यासपीठाच्या समोर उभे राहा। डगआउट मध्ये अजून देखील काही खेळाडू निवांत बसले त्यांना देखील विनंती असेल बरोबर व्यासपीठावरती मी आमंत्रित करेन सचिन दादा गायकवाड, रामभाऊ यमकर, शंकर दादा मैते, शंकरजी यमकर साहेब, त्याचबरोबर बडेकर साहेब आपणाला देखील विनंती असेल आपण देखील या। मनोज दादा आपण देखील या। सर्व खेळाडू विनंती असेल बाळकृष्ण पाटील दादांना विनंती करतो थोडा आमच्या कॉम्बॉक्सशी संपर्क साधा। त्याचबरोबर आदरणीय शंकर जाधव साहेब यांचा देखील करूयात आपण स्वागत सन्मान।
स्वराज्य 32 शिराळा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अक्षय चव्हाण साहेबांचा शुभ हस्ते या ठिकाणी शंकर जाधव साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल। स्वराज्य 32 शिराळा प्रीमियर लीग 2024 या स्पर्धेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जर पाहिले तर पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला पुरस्कृत करण्यात आलं। 55,555 सन्माननीय सत्यजित देशमुख भाऊ संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणूक प्रमुख हातकणंगले लोकसभा मतदारसंघ द्वितीय पारितोषिक 33,333 सन्माननीय युवराजी उंडाळकर भाऊ आधारस्तंभ स्वराज्य 32 शिराळा क्रिकेट असोसिएशन मान्य श्री प्रकाश वसंत बोत्रे भाऊ मान्य श्री धनंजय उंडाळकर भाऊ उद्योजक तृतीय पारितोषिक 22,222 आधारस्तंभ स्वराज्य 32 शिराळा क्रिकेट असोसिएशन आदरणीय भावेजी गायकवाड भाऊ चतुर्थ पारितोषिक 22,222 मान्य श्री अशोकराव पाटील खेरवडेकर महाव्यवस्थापक रिद्धी सिद्धी पतसंस्था मुंबई त्याचबरोबर विकास पांडुरंग पाटील खेरवडेकर चेअरमन विकास सेवा सोसायटी खेरवडे आणि ट्रॉफी सौजन्य आम्हाला पुरस्कृत करण्यात आलं ते शंकरजी वसंत मोहिते समाजसेवक। त्याचबरोबर आदरणीय बजरंगजी चव्हाण सिद्धिविनायक चव्हाण बजरंग सेवादल चेंबूर आदरणीय सिद्धिविनायक चव्हाण संयोजक बजरंग दल चेंबूर जिल्हा यांचा देखील या ठिकाणी स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल। अंकुश जाधव यांच्या शुभ हस्ते हा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल। आदरणीय सिद्धिविनायक चव्हाण संयोजक बजरंग दल चेंबूर जिल्हा त्याचबरोबर राम उंडाळकर ज्यांच्या माध्यमातून आम्हाला उत्कृष्ट फलंदाजासाठी बॅट सौजन्य पुरस्कृत करण्यात आलेला आहे आपण या व्यासपीठावरती राम उंडाळकर भाऊ नंतर राम उंडाळकर ज्यांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाज बॅट पुरस्कृत करण्यात आले त्याचबरोबर स्टंप सौजन्य विकास वाघमारे भाऊ यांचा देखील या ठिकाणी स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल। अंकुश जाधव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत सन्मान केला जाईल। आदरणीय राम उंडाळकर त्याचबरोबर विकास वाघमारे भाऊ यांचा या ठिकाणी स्वागत सन्मान केला जाईल। नाही
त्याचबरोबर ड्रोन कॅमेरा सौजन्य शिवसाई इलेवन रांजणवाडे आणि श्री इलेवन कोसाळवाडे या दोन्ही टीमच्या माध्यमातून या स्पर्धेला ड्रोन कॅमेरा सौजन्य पुरस्कृत करण्यात आलं। तर दोन्ही टीमला विनंती असेल आपले प्रमुख खेळाडू या ठिकाणी व्यासपीठावरती पाठवा, कर्णधार अथवा प्रमुख खेळाडू त्यांचा करूयात आपण स्वागत सन्मान। उत्तमभाऊ गुरव, उत्तमभाऊ गुरव यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाईल शिवसाई इलेवन रांजणवाडे, त्याचबरोबर श्री इलेवन कोसाळवाडे या टीमकडून आदरणीय महेश पवार मामा यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाईल। मी विनंती करतो संतोषजी परीट आणि त्याचबरोबर संदीपजी गायकवाड यांना की आपण या व्यासपीठावर आणि स्थानापन्न व्हा। तर पुढचा सन्मान आपण करतोय आपल्या सामनेवरासाठी क्रिस्टल ट्रॉफी ज्यांच्या माध्यमातून पुरस्कृत करण्यात आलं, ते गणेशजी पाटील अर्थात भाऊ उद्योजक आणि संतोषजी परीट मुंबई पोलीस या दोन्ही मान्यवरांचा आपण सन्मान करतोय। मी विनंती करतो बाळकृष्ण पाटील दादांना की आपले शुभ हस्ते आपण दोन्ही मान्यवरांचा सन्मान करावा। सामनावीर सौजन्य ज्यांच्या माध्यमातून देण्यात आलंय त्यांचा शुभ सन्मान आपल्या मुख्य मॅचपीडार होतोय। संतोषजी परीट यांचा शुभ सन्मान आपल्या मुख्य मॅचपीडार होतोय। सर्व पुरस्कर्त्यांचा आपण शुभ सन्मान आपल्या मुख्य मॅचपीडार करतोय ज्यांनी या स्पर्धेला बहुमूल्य योगदान दिले। त्यानंतर स्कोरर सौजन्य मी तीन टीमची नावं अनाउन्स करतो, एक एक प्रतिनिधी तिन्ही संघांचा यायचा आहे, श्री जांभळे देवी स्पोर्ट्स पुनवत, श्री काळम्मा देवी स्पोर्ट्स धामवडे आणि श्री कारगिल स्पोर्ट्स मोरेवाडी। मी तिन्ही संघातील एक एक प्रतिनिधीला विनंती करतोय आपण या आणि बाळकृष्ण पाटील दादांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा शुभ सन्मान करतोय। स्कोरर सौजन्य चला नावं घेईल तर कृपया लवकरात लवकर यायचे, आपल्याला वेळ आपण जास्त घेऊ नका। धामवडे संघाचे निलेश पाटील आपण या सर, लवकरात लवकर यायचंय सन्मान घेण्यासाठी कारण आपले प्रमुख मान्यवर त्यांची बहुमूल्य वेळ या ठिकाणी देत आहेत, त्यामुळे त्यांच्या वेळेला आपल्याला महत्व देणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे। तर स्कोरर सौजन्य ज्यांच्या माध्यमातून देण्यात आला त्यांचा शुभ सन्मान आपल्या मुख्य व्यासपीठावर होतोय। निलेजी पाटील दाखल झालेले आहेत, श्री जांभळादेवी स्पोर्ट्स पुनवत, श्री काळामादेवी स्पोर्ट्स धामवडे आणि श्री कालगिरी स्पोर्ट्स मोरेवाडी तिन्ही टीमच्या वतीने स्कोरर सौजन्य या ठिकाणी देण्यात आलं होतं, त्यांचा यथोचित सन्मान आपण करतोय। अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये मुख्य पारितोषिक वितरण सोहळ्याला सुरुवात होईल, आपल्या टीम ओनरचा सन्मान आपल्याला करायचा आहे, तोही महत्वाचा असेल। अनिलजी जाधव यांचाही आपण शुभ सन्मान करतोय, तुषारजी जाधव यांचा शुभ सन्मान आपण करतोय या तुषारजी। आणि त्यानंतर आपण आज करूया खऱ्या अर्थाने तब्बल 220 किलोमीटरचं अंतर पार करून या ठिकाणी दाखल झाले आणि
प्रत्येक सामन्यामध्ये त्यांच्या मधुर वाणीने रंगत मात्र वाढतच गेली असे किरण शिळमकर सरांचा शुभ सन्मान आपण मुख्य व्यासपीठावर करतोय. मी सन्माननीय अनिकेत दादा देशमुख साहेबांना विनंती करतो की दादा आपल्या शुभ हस्ते आपण किरणजी शिळमकर सरांचा शुभ सन्मान या ठिकाणी करावा. एक जबरदस्त क्रीडा समालोचक, क्रिकेट समालोचक, पुण्यात वास्तव्य करतात नोकरी निमित्त आणि जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळेल, जसं जसं त्यांना वेळ असेल तेव्हा तेव्हा आपल्या नवी मुंबई नगरीमध्ये दाखल होत असतात आणि आजच्या दिवसामध्ये खूप चांगलं समालोचन त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं. आपल्या हक्काचा आवाज स्वराज्य 32 शिळा क्रिकेट असोसिएशनचा किरणजी शिळमकर सरांचा शुभ सन्मान आपण करतोय. सन्माननीय अनिकेत दादा देशमुख साहेबांच्या शुभ हस्ते एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो किरण शिळमकर सरांसाठी. मी राजू पवार, मी यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर या. थँक्यू सो मच किरणजी शिळमकर सर, खूप चांगलं समालोचन, खूप चांगला अनुभव आम्हालाही मिळाला अशा या संपूर्ण दिवसामध्ये. मी दीपक पाटील तात्या आणि त्याचबरोबर अभि सटाले यांनाही विनंती करतोय आपणही व्यासपीठावर या. दीपकजी पाटील आणि त्याचबरोबर अभि सटाले यांचाही शुभ सन्मान आपण करतोय या. मी अध्यक्ष साहेबांना विनंती करतो अक्षयजी चव्हाण यांना की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा. ही सर्व मंडळी आहेत ज्यांच्या अथक परिश्रमाने किंबहुना पाठिंब्याने किंबहुना सपोर्टने, मग ते आर्थिक पाठिंबा असेल, त्यांचा बहुमूल्य वेळ असेल, त्या सर्वांचा हेतुजित सन्मान आपण करतोय. कारण वर्षातनं एकदा आपण प्रीमियर लीग संपन्न करतो आणि या प्रीमियर लीग मध्ये प्रत्येक घटकाचा आम्ही शुभ सन्मान करतोय. त्यानंतर आपण करूया पुढचे सन्मान. खर तर ज्यांच्या माध्यमातून आमच्या आवाजाची काळजी घेतली गेली आणि अप्रतिम संगीत वाजवण वादन करण्यात आलं असे टकोबा साऊंड अँड सिस्टमचे खऱ्या अर्थाने प्रोप्रायटर आहेत शत्रुघ्नजी म्हात्रे दादा. मात्र त्यांच्या वतीने आज आणि कब्बल गेले 2 दिवस उत्तम डीजे ऑपरेटरची भूमिका ज्यांनी साकारली असे डीजे राम यांचा आपण शुभ सन्मान करतोय. मी सचिनजी गायकवाड यांना विनंती करतो की आपले शुभ हस्ते आपण डीजे राम यांचा शुभ सन्मान करावा. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अप्रतिम संगीत वादन, अगदी प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन. मग चौकार गेला, षटकार गेला, विकेट गेली, एखादी फनी मुमेंट असेल असे डीजे राम यांचा शुभ सन्मान आपण करतोय आपल्या मुख्य व्यासपीठावर. त्यानंतर टेनिस क्रिकेट डॉट इन, थँक्यू सो मच किरणजी शिळमकर सर. करतो त्यांना पुण्याला आता जायचंय, त्यामुळे ते रजा घेत आहेत, लवकरच आपली भेट होईल. टेनिस क्रिकेट डॉट इन भारतीय टेनिस बॉल क्रिकेट विश्वातील सर्वात अग्रेसर असलेली ही युट्यूब वाहिनी संतोषजी नाणेकर यांच्या कल्पक बुद्धीतनं ज्या वाहिनीचा उगम झाला अशी टेनिस क्रिकेट डॉट इन, तब्बल 18.5 लाख सबस्क्रायबर ज्यांच्या युट्यूबवर आहेत आणि त्यांचा त्यांच्या टेक्निकल टीमचा मात्र शुभ सन्मान आपण आपल्या मुख्य मॅचवर करतोय. मी महेश पवार दादांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा. महेश पवार यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करणार आहोत टेनिस क्रिकेट डॉट इन या युट्यूब वाहिनीच्या संपूर्ण टेक्निकल टीमचा. एक उत्तम हाय डेफिनेशन टेलिकास्ट, तब्बल 2 कॅमेराने सातत्याने 3 दिवस त्यांच्या माध्यमातून कव्हर करण्यात आलं आणि खऱ्या अर्थाने या वेगळ्या एक वेगळं ग्लॅमर या स्पर्धेला त्यांच्या माध्यमातून प्राप्त झालं, त्यांचा शुभ सन्मान आपण करतोय. त्याचबरोबर आपण करूया पुढचे काही सन्मान, अर्थात स्कोररची भूमिका. कुठली स्पर्धा म्हटली तर ही खूप महत्वाची असते, अगदी अचूक स्कोरिंग होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी 2 गुणलेखकांचा आपण करतोय या ठिकाणी सन्मान. सर्वप्रथम हर्षल कुराडे आम्ही यांना विनंती करतो की या आपण, आपलाही आम्ही शुभ सन्मान करू इच्छितो या स्वराज्य 32 शिळा प्रीमियर लीगच्या या संपूर्ण आयोजनाच्या माध्यमातून. मी अनिकेत दादांना विनंती करतो की दादा आपले शुभ हस्ते आपण ऑफिशियल स्कोरर हर्षलजी कुराडे यांचा शुभ सन्मान आपल्या मुख्य व्यासपीठावर करावा. खूप चांगलं गुणसंख्या लेखन. त्याचबरोबर सर्जेरावजी पाटील दादा आपणही या. आज संपूर्ण दिवसामध्ये त्यांच्या माध्यमातून खूप चांगलं गुणसंख्या लेखन करण्यात आलं. तर
सजीरावजी पाटील दादा आपण या आपले शुभ सन्मान आम्ही या ठिकाणी करू इच्छितो। त्यानंतर महाराजांचा आणि यांचा सत्कार करू द्या। त्यानंतर एक विशेष सन्मान आपण करतोय, खऱ्या अर्थाने भरपूर परिश्रम या व्यक्तीने या प्रीमियर लीग संपन्न करण्यामध्ये केले। अगदी मायक्रो लेवल मॅनेजमेंट असेल, व्यासपीठावरची कोणती गोष्ट असेल, आलेल्या पाहुण्यांचं यथोचित स्वागत करणं असेल, आणि हा सन्मान जर झाला नाही तर कदाचित हा पारितोषिक वितरण सोहळा कदाचित अपुरा राहू शकतो। एक विशेष सन्मान मित्रांनो, जोरदार टाळ्या या नावाचा उल्लेख झाल्यानंतर झाल्याच पाहिजे। आपल्या सर्वांचे लाडके विजयजी रेटरेकर यांचा आपण करतो एक विशेष सन्मान। मी विजयजी रेटरेकर यांना विनंती करतो, लाजू नका या, चला या आपण विजयजी रेटरेकर। मी अनिकेत दादांना विनंती करतो की दादांचे शुभ असते विजयजी रेटरेकर यांचा शुभ सन्मान। खरं तर तीन दिवस प्रचंड मेहनत किंबहुना त्याहूनही अगोदर आणि सामने खेळत होते, त्याचबरोबर व्यासपीठाकडे संपूर्ण लक्ष होतं आणि ही स्पर्धा संपन्न करण्यामध्ये खरं तर मोलाचं योगदान त्यांचे आपल्याला पाहायला मिळालं। असे विजयजी रेटरेकर यांचा शुभ सन्मान आपण आपल्या मुख्य व्यासपीठावर करतोय। सन्माननीय अनिकेत दादा देशमुख यांच्या शुभ हस्ते अजून एक सन्मान मी राम यमकर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण तानाजी पाटील दादांचा शुभ सन्मान करावा। सो या तानाजी पाटील दादा त्यांचा शुभ सन्मान रामजी यमकर यांच्या शुभ हस्ते केला जाईल। त्यानंतर अर्थातच संदीपजी पाटील एसपी यांचाही आपण शुभ सन्मान करतोय। मी राम यमकर यांनाच विनंती करेल की त्यांच्या शुभ हस्ते आपण संदीपजी पाटील अर्थात एसपी या नावाने आपण ज्यांना ओळखतो त्यांचंही खूप महत्वाचं योगदान राहिलं या संपूर्ण प्रीमियर लीग मध्ये, त्यांचंही शुभ सन्मान आपण करतोय। एसपी यांचाही शुभ सन्मान होतोय रामजी यमकर यांच्या शुभ हस्ते। अगदी 10 ते 15 मिनिट एक 7 ते 7:05 पर्यंत आपण सर्व वाइंड अप करूया। अगदी 10-15 मिनिटांमध्ये आपण पारितोषिक वितरण सोहळा संपवणार आहोत। त्यानंतर तीनही दिवस खूप चांगलं व्यासपीठ सांभाळण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून केलं, आमच्या आलेल्या संपूर्ण पाहुण्यांचा यथोचित पाहुणचार असेल किंबहुना सत्कारासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या पोहोचवणं असेल,
अशा प्रिया जवळे ताई पूर्ण कमिटी मी त्यांना विनंती करतो, आमचे तुतारी वादक असतील, आमच्या दोन्ही ताई असतील, त्यांनाही विनंती करतो की आपण मी अनेक दादांना विनंती करतो की आपले शुभहस्ते एक पुष्पगुच्छ देऊन या संपूर्ण टीमचा आपण सत्कार करावा. अप्रतिम तुतारी वाजन, अप्रतिम आमचं स्टेज हँडलिंग खऱ्या अर्थाने एकदा जोरदार टाळ्या दोन्ही ताईंसाठी झाल्या पाहिजेत. त्यांचाही शुभ सन्मान करतोय आपण पुष्पगुच्छ देऊन. अनिकेत दादांचे शुभहस्ते, त्यांच्या संपूर्ण टीमचा आपण शुभ सन्मान करतोय, कारण एक वेगळी शोभा आली व्यासपीठाला तुतारीने, त्याचबरोबर दोन्ही ताईंच्या येण्याने. एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी झाल्या पाहिजेत. त्यानंतर सर्व 10 संघ मालकांचा शुभ सन्मान आपण करतोय. आम्ही ज्या ज्या संघ मालकांचं नाव घेईल त्या सर्वांनी आपण व्यासपीठावर यायचंय, त्यांना महाराजांची एक प्रतिमा देऊन एक मूर्ती देऊन आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. सर्वप्रथम शिवरुद्रा फायटर्स संघाचे संघ मालक विकासजी मोहिते अर्थात बंडनाना आणि संजयजी शिर्के यांना विनंती करतोय आपण या. आणि मी कृष्णा दादांना विनंती करतोय की दादांचे शुभ हस्ते आपण कृष्णदादा पाटील दादांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित करूया. शिवरुद्रा फायटर्स संघाचे संघ मालक विकासजी मोहिते आणि संजयजी शिर्के, मी सर्व संघ मालकांना विनंती करतो आपण व्यासपीठावर या, जेणेकरून वेळ आपला जास्त जाणार नाही. मान्यवरांचा बहुमूल्य वेळ आपल्याला घेतलेला आहे. तर शिवरुद्रा फायटर्स संघाचे संघ मालक विकास मोहिते अर्थात बंडनाना, त्याचबरोबर संजयजी शिर्के दादांचा शुभ सन्मान. कृष्णबाबू पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण दोन्ही संघ मालकांचा सन्मान करतोय. या दोघांनी एकत्रच या स्पर्धेचं सन्मान चिन्ह आणि त्याचबरोबर महाराजांची मूर्ती देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. कृष्णबाबू पाटील साहेबांच्या शुभ हस्ते दोन्ही संघ मालकांना. त्यानंतर दादा बॉईज संघाचे संघ मालक बुधाजी बेर्डे आणि लक्ष्मणजी सावंत आपणही या. थोडस क्विक या, ही विनंती असणार आहे. तर दादा बॉईज संघाचे नाही आहेत उपस्थित. मी विजयजी रेड्डीकर यांना विनंती करतो की आपण त्या सन्मानाचा स्वीकार करावा. मी अनिकेत दादांना विनंती करतो की दादा आपण संघ मालकांचा सन्मान करावा. तर प्रवीणजी मंडुसकर महाराज आणि विजयजी रेड्डीकर हा सन्मान स्वीकारतील. चला थोडं घाई करा प्लीज, मान्यवरांचा वेळ आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. त्यानंतर समृद्धी इलेव्हन, समृद्धी वॉरियर्स, सचिनजी गायकवाड, बाळकृष्णजी पाटील आणि संदीप मामा. चला आपण या. मी त्यानंतर कृष्णबाबू पाटील साहेबांना विनंती करतो, आपण जागेवरनं सन्मान केला तरी चालेल, हरकत नाही. तर पुढच्या समृद्धी वॉरियर्स संघाचा आपण शुभ सन्मान करतोय संघ मालकांचा. त्यानंतर क्रांतीभूमी बिळाशी, राम यमकर भाऊ, तर राम यमकर भाऊ आपण या. क्रांतीभूमी बिळाशी संघाचे संघ मालक, त्यांचा शुभ सन्मान आपण अनिकेत दादांचे शुभ हस्ते करतोय. दोन्ही मान्यवरांचे शुभ हस्ते आम्ही सर्व संघ मालकांचा सन्मान करतोय. प्रत्येकाच्या एकेकाच्या हस्ते पाच पाच संघ मालकांचा आम्हाला सन्मान करायचा आहे. त्यानंतर विकास अण्णा पाटील स्पोर्ट्स अर्थात विकास पाटील अण्णा संघ मालक आहेत, द्वितीय क्रमांक ज्यांच्या टीमने पटकावलाय, त्यांचा आपण शुभ सन्मान करतोय महाराजांची मूर्ती देऊन आणि त्याचबरोबर एक सन्मान चिन्ह देऊन. या विकास अण्णा पाटील. त्यानंतर समर्थ एंटरप्राइजेस मंदूर, सतीशजी पाटील, सुनीलजी सावंत यायचे आपण, आपलाही शुभ सन्मान आपण करतोय.
ठीक आहे, सध्या कोणी उपस्थित नाहीये। त्यानंतर श्री सिंचेश्वर स्पोर्ट्स मंगरुळ, संदीपजी खांडेकर, उदयजी खांडेकर आणि श्रीधरजी खांडेकर। तर समर्थ एंटरप्राइजेस मंदूर टीमचे मंगरुळ टीमचे मात्र टीम रिप्रेझेंटेटिव्ह हा सन्मान स्वीकारतील। मी आणखी दादांना विनंती करतो, दादांच्या आणि कृष्णभाऊ पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करतोय। श्री चिंचेश्वर स्पोर्ट्स मंगरुळ त्यानंतर श्री इलेव्हन कुसाईवाडी, औदुंबर मुदगे, सूरजजी पवार आणि रणजित पिल्ले त्यांचे शुभ सन्मान आपण करतोय या टीम ओनर। त्यानंतर श्री स्वर्गीय राजेंद्र स्मृती इलेव्हन आरोला चला ते उपस्थित आहेत। त्यानंतर स्वर्गीय राजेंद्र स्मृती इलेव्हन आरोला, अक्षयजी चव्हाण, दीपकजी शेट्टी, शिवराज दादांचा देखील शुभ सन्मान आपण करणार आहोत, त्यांनी लवकरात लवकर या। आणि त्यानंतर आनंदी लॉजिस्टिक चरण, महेशजी चोरमारे, अमोलजी कांबळे आणि सचिनजी साळुंके आणि अभिजितजी वाघमारे त्यांचाही आपण शुभ सन्मान करणार आहोत। चला अक्षयजी चव्हाण, दीपकजी शेट्टी, शिवराज दादा या आपण। त्यांचा शुभ सन्मान आपण करतोय। आणि त्यानंतर आनंदी लॉजिस्टिक चरण संघाचे संघ मालक महेशजी चोरमारे, त्याचबरोबर अमोलजी कांबळे आणि सचिनजी साळुंके, अभिजितजी वाघमारे आपली 10वा संघ या स्पर्धेतला, त्यांचाही आपण शुभ सन्मान करतोय। आपला आनंदी शिपिंग अँड लॉजिस्टिक चरण संघाचे संघ मालक अमोल कांबळे हा सन्मान स्वीकारतील। आणि त्यानंतर आपण लगेच मुख्य पारितोषिक वितरण सोहळा सुरू करतोय। तत्पूर्वी आणि खर तर 3 दिवस या स्पर्धेचे संपूर्ण सूत्र ज्यांच्या हातामध्ये होती, मायक्रोफोनवर ज्यांनी प्रत्येक मान्यवरांचं यथोचित स्वागत केलं, यथोचित सन्मान केला आणि खरं तर आम्हालाही या स्पर्धेमध्ये समालोचन करण्याची संधी दिली, अर्थातच अगदी डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व आणि प्रत्येक वेळी काहीतरी नवीन करण्याची उमेद ज्यांच्यामध्ये नेहमीच जागृत असते असे आमचे खूप चांगले मित्र प्रवीणजी वंडोसकर सरांचा आपण करतोय शुभ सन्मान। एकदा जोरदार टाळा झाला पाहिजेत। मी विकास अण्णा पाटील यांना विनंती करतो की दादा आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा। पुष्पगुच्छ त्याचबरोबर शाल आणि हा माईक देऊन खरं तर प्रत्येक कॉमेंटेटर साठी हा माईक म्हणजे खरं तर खूप मोठं बक्षीस असतं आणि तो आपण देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करतो। आणि स्वराज्य 32 शिराळाच्या अगदी स्टार्ट म्हणजे एस्टॅब्लिशमेंट पासूनच ते या असोसिएशनशी जोडले गेलेले आहेत आणि ते नेहमी सांगत असतात की भरपूर प्रेम आम्हाला या असोसिएशनमध्ये मिळतं। आणि असे प्रवीणजी वंडुसकर सर अर्थात महाराज यांचा शुभ सन्मान आपण आपल्या मुख्य व्यासपीठावर करतोय। सन्मान चिन्ह त्याचबरोबर एक आकर्षक माईक देऊन त्याचबरोबर त्यांचा शुभ सन्मान आपण करतोय, अर्थातच विकास अण्णा पाटील साहेबांच्या शुभ हस्ते एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रवीणजी वंडुसकर सरांसाठी। त्याचबरोबर गेले 2 दिवस ज्यांचा आवाज या स्पर्धेला लाभला, खऱ्या अर्थानं नवी मुंबईमधील एक अभ्यासू समालोचक, त्याचबरोबर ज्यांचं मराठी भाषेवरती विशेष प्रभुत्व आहे, 32 शिराळा क्रिकेट असोसिएशनमध्ये ज्यांची प्रथमच वाणी आम्हाला लाभली आणि आमच्या विनंतीस मान देऊन गेले 2 दिवस ज्यांचं समालोचन आपणाला ऐकायला मिळालं, त्यांचे समालोचक मित्र आदरणीय युवराज माळी सर यांचा देखील स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल। रामभाऊ यमगर संघमालक क्रांतीभूमी बिराशी यांच्या शुभ हस्ते युवराज माळी सरांचा स्वागत सन्मान केला जाईल। एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे। ज्या आवाजाने गेले 2 दिवस अत्यंत तंत्रशुद्ध समालोचन काय असतं याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून दाखवलं।
त्याचबरोबर या संपूर्ण स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर ज्या खेळाडूनं या खेळपट्टीवरती पहिलं अर्धशतक झळकावलं टीम श्री चिंचेश्वर स्पोर्ट मांगरूळ या टीम कडून खेळत असताना एक आयकॉनिक खेळाडू सुशांत पाटील लाल्या यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाईल। या असोसिएशनचे उपाध्यक्ष आदरणीय बाळकृष्ण पाटील यांच्या शुभ हस्ते सुशांत पाटील लाल्या यांचा करूयात आपण स्वागत सन्मान। मायेची उपदर्शाल आणि सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सुशांत पाटील एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे। सुशांत पाटील लाल्या या स्पर्धेमधील पहिलं अर्धशतक ज्याच्या नावावरती राहिलं तो सुशांत पाटील लाल्या यांचा विशेष सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जातोय। मायेची उपदर्शाल आणि आपुलकीचा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सुशांत पाटील लाल्या यांचा सन्मान या व्यासपीठावरती केला जातोय। आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर स्वराज्य 32 शिराळा असोसिएशन अशी व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर या असोसिएशन सांभाळत असताना एक खेळाडू त्याचबरोबर एक क्रिकेटर आणि या असोसिएशनचे उपाध्यक्ष अशी दुहेरी तिहेरी भूमिका ज्यांनी सांभाळली आणि या आयोजनामध्ये ज्यांचा खऱ्या अर्थानं महत्वपूर्ण योगदान राहिलं आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर एकदा स्वराज्य 32 शिराळा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अक्षयदादा चव्हाण आणि उपाध्यक्ष बाळकृष्ण पाटील यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कारण की दोन अशी व्यक्तिमत्व आणि दोन कोहिनूर हिरे या असोसिएशनला लाभले ते असोसिएशनचे परम भाग्य आहे। आदरणीय अनिकेतदादा देशमुख आणि कृष्णाबापू पाटील यांच्या शुभ हस्ते अध्यक्ष अक्षयजी चव्हाण आणि उपाध्यक्ष बाळकृष्ण पाटील या दोन्ही मान्यवरांचा स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जातोय। खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर मान अभिमान न बाळगता पडेल ते काम आणि पडेल ती जबाबदारी सांभाळणारे हे व्यक्तिमत्व दिवस रात्र असोसिएशनचा विचार घेऊन या असोसिएशनला पुढे नेण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून केलं जातं ते स्वराज्य 32 शिराळा असोसिएशनचे अध्यक्ष अक्षयजी चव्हाण आणि बाळकृष्ण पाटील यांचा विशेष सन्मान या प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते केला जातोय। अधिक आदरणीय अनिकेत देशमुख साहेब त्याचबरोबर कृष्णा बापू पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा स्वागत सन्मान केला जातोय। आणि जर चुकून कोणाचं स्वागत सन्मान जर राहिला असेल तर या आयोजक कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो कारण की मित्रांनो स्पर्धा मोठी आहे धावपळ होत असताना कोणाची जर चुकून नावं राहिली असतील स्वागत सन्मानासाठी तर हे असोसिएशन हा एक आपलाच परिवार सांभाळून समजून या ठिकाणी सांभाळून घ्या आणि वळतो बक्षीस वितरण समारंभाकडे। त्याचबरोबर या ठिकाणी संदीपजी गायकवाड यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाईल। तर खेळाडूंना विनंती असेल आपण समोर या लगेचच आपण बक्षीस वितरणाकडे वळणार आहोत। त्याचबरोबर या ठिकाणी संदीप गायकवाड यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल। या ठिकाणी रामभाऊ यमगर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संदीप गायकवाड साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल। त्याचबरोबर 32 शिराळा ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष सन्मान्य उमेजी बडेकर साहेब यांचा देखील सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल। बत्तीशिराळा ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय उमेजी बडेकर साहेब यांचा देखील स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल। अध्यक्ष अक्षयजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ग्रामीण क्रिकेट असोसिएशन 32 शिराळाचे अध्यक्ष उमेजी बडेकर साहेब यांचा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल। चला आपले चारही संघ व्यासपीठाच्या समोर यायचे। चला जे बसलेले खेळाडू या वितरण सोहळ्या सुरुवात करतोय आपण। अंकुश जाधव यांचा देखील स्वागत सन्मान आपण करणार आहोत। अंकुश जाधव यांचा देखील
मोलाचं योगदान अक्षय चव्हाण यांच्या शुभ हस्ते अंकुश जाधव यांचा सन्मान केला जाईल, कारण की पडद्याच्या पाठीमागे आपली कामगिरी चोखपणे बजावताना आणि खजिनदार पद खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर सध्याच्या घडीला प्रत्येक असोसिएशनमध्ये हे पद खूप महत्वाचं आहे, कारण की हे पद सांभाळण्यासाठी एक पारदर्शक व्यवहार असणारा माणूस हवा असतो आणि पारदर्शक व्यवहार सांभाळणारा या संपूर्ण असोसिएशनचा लेखाजोखा सांभाळणारे सन्माननीय अंकुजी जाधव यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय आणि वळतोय लगेचच या ठिकाणी आणि आज खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर एक विशेष सन्मान या ठिकाणी केला जातोय, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यात आलं रोख रक्कम 55,555 एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजेत माननीय श्री सत्यजित देशमुख भाऊ संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणूक प्रमुख हातकणंगले लोकसभा मतदारसंघ आणि आज ते काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत तर त्यांचे बंधू आणि सातत्याने 32 क्रिकेटवरती ज्यांचं विशेष प्रेम आज जर पाहिलं तर या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी आणि त्यानंतर समारोप प्रसंगी देखील उपस्थित राहिलेले तुम्हाला सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व युवा नेते सन्माननीय अनिकेत देशमुख भाऊ यांचा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल। स्वराज्य 32 क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते अनिकेत दादा देशमुख यांचा स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जातोय। आज माईचे उपदार शाल त्याचबरोबर प्रेमाचं आपुलकीचं पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण देऊन अनिकेत भाऊ देशमुख यांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जातोय आणि या बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी मी मान्यवर आदरणीय अनिकेत भाऊ देशमुख यांना विनंती करीन आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे। स्वराज्य 32 शिराळा प्रीमियर लीग 2024 निमित्तानं आज या मंचावर सर्वच मान्यवर ज्येष्ठ मान्यवर आज इथं उपस्थित आहेत। इथं उपस्थित आवर्जून आमचे मार्गदर्शक नगरसेवक माननीय कृष्णबापू पाटील साहेब रामभाऊ यमगर तसेच सर्वच मान्यवर आज इथं उपस्थित आहेत, त्या सर्वांचं आज इथं नाव घेतणं आता वेळ खूप झाला आहे आपला। तर या स्पर्धेच्या निमित्तानं इतकेच सांगतो की ही स्पर्धा इतकी सुटसुटीत आणि चांगल्या वातावरणात होत होती की 3 दिवसानंतर आज जो बक्षीस समारंभ होत होता आहे तो इतका शांततेत चालला, हा पहिल्यांदा इतका शांततेत बक्षीस समारंभ मी बघत आहे, कारण इतकं ह्याचं नियोजन जे केलेलं आहे अक्षय असेल बाळकृष्ण असेल या सर्व कमिटीचं यात लोकांनी जी मेहनत घेतली इथं मागच्या 10-15 दिवसापासून त्याचं फळ आहे की आज एवढा सुटसुटीत असा बक्षीस समारंभ आपल्याला चांगल्या मॅच चांगल्या प्रकाशात मॅच खेळायला मिळाले फायनल सेमीफायनल त्यासाठी त्यांचं आपल्याला अभिनंदन केलं पाहिजे की त्यांच्यामुळं इतकं चांगलं आज इथं लीग इथं पार पडलेली आहे 3 दिवसाची। या स्पर्धेच्या निमित्तानं मी इतकंच सांगेन की आपल्या ग्रामीण भागातील भरपूर मुलं इथं शहरात खेळतायत कामाला येत आहेत पण ISPL सारखं लीग आता इथं चालू झालेलं आहे तर ज्यांना जर खरोच क्रिकेटमध्ये जर करिअर करायची इच्छा असेल तर त्यांनी खरोखर त्याला त्याकडे त्या उद्देशानं बघितलं पाहिजे, कारण यामध्ये भरपूर अशा संधी आहेत। आपल्याच तालुक्यातील भरपूर मुलं आज ISPL खेळत आहेत, विजय भाऊसारखा प्लेअर आज ISPL गाजवलीच त्यांनी, तर त्यासारखे आपले प्लेअर इथं भरपूर प्लेअर आज मुलं आपल्याकडे आहेत की ज्यांना आपण त्या लेवलला आपण खेळताना बघू शकतो, फक्त त्यांनी त्या लेवलला खेळण्याची जी परिश्रम आहे ते त्यांनी घेतलं पाहिजे। मला खात्री आहे की 32 शहरामधले कमीत कमी या पुढच्या लीगमध्ये 4 ते 5 प्लेअर तर नक्की खेळू शकतील। त्या पद्धतीनं आपल्याला एवढं मोठं जर इथं लीग आज इथं भरवली आहे तर त्याचा फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे। शेवटी आमचं काम आहे फक्त इथं बक्षीस देणं आपल्याला प्रोत्साहन करणं हेच आमचं काम आहे, पण आपण जर खरोखर जर कोण चांगली मुलं असतील त्यांना प्रोत्साहन करूया, जे गावाकडे असतील त्यांना इकडे घेऊन येऊया। मुंबईसारख्या इकडं माणूस शाना होतो खेळला की, काम केला की शाना होतो, खेळला की शाना होतो, त्यामुळे जेवढे चांगले मुलं असतील बापू जर आपल्या जर नजरेत असतील त्यांना इकडे खेळूया। भरपूर इथं मोठी अपॉर्च्युनिटी आज इकडं नवी मुंबई पुणे रायगड इथं आहे, तर येणाऱ्या भविष्यात आपलं उद्देश राहू आहे की आपल्या तालुक्यातली अजून 4-5 मुलं 10 मुलं चांगली चांगल्या लेवलला खेळू देत आपल्या तालुक्याचं नाव वर जाऊ देत। क्रिकेट नाही आहे, ज्यामध्ये भरपूर साऱ्या संधी आहेत आपल्याला ते शोधता आलं पाहिजे। पुन्हा एकदा आपलं सर्वांचं अभिनंदन मानतो, आम्हाला आमच्या सर्वांचं इथं बोलून जो सत्कार केला त्याबद्दल आयोजकांचं सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो। जय हिंद जय महाराष्ट्र। थँक्यू सो मच, आपण मनोगत ऐकलं। खऱ्या अर्थानं 32 शिराळा
तालुक्यातील क्रिकेटर फक्त स्थानिक लेव्हलला न खेळता कुठेतरी माझ्या तालुक्याचा खेळाडू आज आयएसपीएल सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये झळकावत इथं तालुक्याचं ज्या पद्धतीने नाव सांगली जिल्ह्याचं भूषण आणि 32 शिराळा तालुक्याचा अभिमान विजय पावले सर ज्या पद्धतीने रोशन करतात त्या पद्धतीने अनेक खेळाडू या 32 शिराळा तालुक्यातील घडावेत आणि मोठ्या स्टेजवरती खेळावेत ही तळमळ येणाऱ्या प्रत्येक मान्यवराच्या मनामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि ती तळमळ मात्र सन्माननीय अनिकेत दादा देशमुख यांनी अत्यंत तळमळीची भावना या ठिकाणी व्यक्त केली आणि खेळाडूंच्यासाठी खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे की प्रत्येकाला इथे वाटते की 32 शिराळा तालुक्यातील एखादा खेळाडू अनेक खेळाडू मोठ्या व्यासपीठावरती जाऊत आणि जाऊयात आपण बक्षीस वितरणाकडे. फायनल मॅचचा मॅन ऑफ द मॅच या ठिकाणी हा किताब या ठिकाणी द्यायचा बाकी होता तो मात्र या ठिकाणी देण्यात येतोय. फायनल मॅन ऑफ द मॅच या ठिकाणी दिलं जाईल. अगदी महत्वाच्या मॅच मध्ये जर पाहिलं तर एक टर्निंग पॉइंट म्हणून ज्याचं षटक राहिलं तो टीम धामवडे या टीमचे अमोल ठरलेत या फायनलच्या मॅचचे हिरो त्यांना दिला जाईल मॅन ऑफ द मॅचचा किताब. आणि शंकरदादा मोहिते यांच्या वतीनं 500 रुपयाचं कॅश प्राईज देखील या ठिकाणी दिलं जाईल. संपूर्ण टीम जवळ या टीम सर्वांना विनंती असेल आपण आता शेवटचा अंतिम क्षण आहे आणि आपण जवळ या कारण की इथून पुढे आपल्यासाठीच हा कार्यक्रम आहे. चला चला बसून राहू नका. आज खूप मेहनत केली आहे सर्वांनी आणि आता विजयोत्सव साजरा करायचा आहे आपल्याला. तर अगदी 10 मिनिटांमध्ये मुख्य पारितोषिक वितरण आपण संपन्न करणार आहोत. भरपूर वेळ झालेला आहे. तर आदरणीय सिद्धिविनायक चव्हाण यांच्या शुभ हस्ते हा किताब या ठिकाणी दिला जातोय आणि शंकरदादा मोहिते कॅश प्राईज देखील 500 रुपयाचा कॅश प्राईज या ठिकाणी दिलं जाईल. यानंतर जाऊयात या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. उत्कृष्ट क्षेत्ररक्षकासाठी आम्हाला या ठिकाणी सौजन्य पुरस्कृत करण्यात आलेला आहे. संदीप गायकवाड भाऊ स्टार क्रिकेटर 32 शिराळा यांच्या वतीने उत्कृष्ट क्षेत्ररक्षकासाठी शूज विजय रेटरेकर यांच्या वतीने देखील शूज सौजन्य या ठिकाणी पुरस्कृत करण्यात आलेला आहे आणि हा पुरस्कार देण्यासाठी मान्यवर विजय रेटरेकरांनी संदीप गायकवाड यांना विनंती करून की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाची आकर्षक ट्रॉफी त्याचबरोबर शूज या ठिकाणी आपल्या शुभास या ठिकाणी दिलं जाईल आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरलाय या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्याने मैदानाचे चौफेर बाजूने क्षेत्ररक्षण करत असताना आपल्या क्षेत्ररक्षणाची छाप सोडली आणि ज्याच्या नावाच्या पाठीमागे सातत्याने 32 शिराळा तालुक्यातील क्षेत्ररक्षणामधील एक चिता ही उपाधी ज्या नावाला लावली जाते अर्थातच टीम क्रांतीभूमी बिळाशी या टीमचा राम उंडाळकर ठरलाय. स्वराज्य 32 शिराळा प्रीमियर लीग 2024 पर्व क्रमांक पहिलं आणि या पहिल्या क्रमांकाच्या पर्वामधील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरलाय राम उंडाळकर. संदीपजी गायकवाड आणि विजय रेटरेकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी एक आकर्षक ट्रॉफी त्याचबरोबर शूज देऊन या ठिकाणी राम उंडाळकर यांचा गुणगौरव या ठिकाणी करण्यात येतोय. त्याचबरोबर सचिनजी गायकवाड साहेब राम यमगर भाऊ यांच्या वतीने 1000 रुपयाचे कॅश प्राईज देखील या ठिकाणी दिलं जाते राम उंडाळकर यांना. एकदा जोरदार तयार झाले पाहिजेत. यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उत्कृष्ट गोलंदाज ज्या गोलंदाजाने खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर अगदी पहिल्या मॅच पासून शेवटच्या मॅच पर्यंत या खेळपट्टीवरती अधिराज्य गाजवलं बऱ्यापल्या फलंदाजांचा दम रोखून ठेवला आणि संपूर्ण स्पर्धेमध्ये 6 मॅचेसमध्ये ज्याने 8 विकेट संपादन केल्या तब्बल 80 पॉईंट त्यांच्या नावावरती राहिले तो सर्वोत्कृष्ट गोलंदाज SSPL 2024 मधील
उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय शिवरुद्रा फाइटर धामोडे या टीमचा पट्ट्या अमोल पवार ठरलाय या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज। आणि 32 शिराळा क्रिकेटच्या इतिहासामध्ये प्रीमियर लीग मध्ये जर पाहिलं तर हा खेळाडू लीग स्पर्धेमध्ये दुसऱ्यांदा उत्कृष्ट गोलंदाज हा किताब त्या गोलंदाजाचं नाव वरती राहिलाय अमोल पवार ठरलाय या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज। उमेजी बडेकर साहेब त्याचबरोबर दीपकजी शेट्टी साहेब यांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट गोलंदाज आकर्षक ट्रॉफी त्याचबरोबर शूज या ठिकाणी दिला जाऊन या खेळाडूचा गुणगौरव या ठिकाणी केला जातोय जे आम्हाला पुरस्कृत केलंय संदीपजी गायकवाड स्टार क्रिकेटर आणि विजयजी रेटरेकर भाऊ यांच्या वतीनं। अमोलजी पवार यांचा शुभ सन्मान आपण पाहतोय उत्कृष्ट गोलंदाज हा किताब देऊन केला जातोय खूप खूप अभिनंदन अमोलजी पवार बेस्ट बॉलर ऑफ द SSP या 2024 सीजन नंबर 1। यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज ज्याने या संपूर्ण स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपल्या टीम कडून खेळत असताना तब्बल 111 रन आणि 1 विकेट ज्याने प्राप्त केली आणि 121 गुणासह उत्कृष्ट फलंदाज हा किताब ज्याच्या नावावरती राहिला पट्टे आहे रांजणवाडी गावचा निखिल आसकट द पॉवरमॅन ठरलाय सर्वोत्कृष्ट फलंदाज स्वराज्य 32 शिराळा प्रीमियर लीग या स्पर्धेचा। आणि उत्कृष्ट फलंदाजासाठी आम्हाला आकर्षक बॅट या ठिकाणी पुरस्कृत करण्यात आलेले आहे स्टार क्रिकेटर राम हुंडाकर यांच्या वतीनं हा किताब या ठिकाणी दिला जाईल राम हुंडाकर यांच्या शुभ हस्ते हा किताब दिला जाईल ट्रॉफी आणि आकर्षक बॅट या ठिकाणी राम हुंडाकर यांच्या हस्ते दिले जाईल। यानंतर या स्पर्धेतील मालिकावीर ज्याने बॅटिंग करत असताना ज्याने बॉलिंग करत असताना ज्याने क्षेत्ररक्षण करत असताना अगदी तिन्ही फॉर्मॅटमध्ये खूप दमदार कामगिरी राहिली फक्त बॅटिंग ज्याची दमदार राहिली या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्याच्या नावावरती जर पाहिलं तर तब्बल 126 रन 6 मॅचेसमध्ये 83 बॉल 126 रन ज्याच्या नावावरती राहिल्या 126 गुणासह या स्पर्धेमधील मालिकावीर आणि मिस्टर SSPL पर्व क्रमांक 1 ही उपाधी येणाऱ्या काळामध्ये ज्याच्या नावावरती राहील तो टीम विकास अण्णा पाटील स्पोर्ट मोहरे या टीमचा अनिकेत पायमल ठरलाय या स्पर्धेतील मालिकावीराचा मानकरी। आणि मालिकावीर सौजन या ठिकाणी एक आकर्षक सायकल या ठिकाणी आम्हाला पुरस्कृत करण्यात आलेले आहे सन्मान्य रवींद्र रहाणे ओनर ट्रॅक अँड ट्रेल पलाबा सिटी यांच्या वतीने आम्हाला ही मालिकावीराची सायकल पुरस्कृत करण्यात आलेली आहे। आणि ही देण्यासाठी आदरणीय शंकरजी यमकर भाऊ त्याचबरोबर जालिंदर पनाळकर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ही आकर्षक सायकल या ठिकाणी दिली जाईल अनिकेत पायमल यांना मालिकावीराचा किताब या ठिकाणी देण्यात येतोय। यस एकदा जोरदार टाळ्या अनिकेत साठी झाल्या पाहिजेत मी मांडवरांचे शुभ हस्ते अनिकेतचा सन्मान करण्याची विनंती करतोय अनिकेत आणि बोलल्याशिवाय खाली उतरता येणार नाही हे आताच सांगून ठेवतो तुला मला माहित आहे तू बोलत नाही इतका मोठा प्रसंग आहे इतकी मोठी मुवमेंट आहे आणि तुझी बायटी झालीच पाहिजे एकदा जोरदार टाळ्या अनिकेत साठी मिस्टर SSPL 2024 एक बायसिकल स्टे हेल्दी स्टे फिट निरोगी रहा तंदुरुस्त रहा हा संदेश देणारा आपण पाहिलं तर एक चांगला उपक्रम बायसिकलच्या माध्यमातून SSPL मध्ये आयोजन कमिटीच्या वतीने अनिकेत पायमल ठरलाय तो प्लेयर ऑफ द सिरीज 126 धावा अनिकेत जास्त वेळ घेणार एक 2 मिनिटं फक्त तुझी घेऊ शकतो सर्वप्रथम तुझ्या प्रथम भावना ह्या पुरस्कार पटकावल्यानंतर काय आहेत खूप भारी वाटतंय माझ्या भावाची खूप इच्छा होती की मी मालिकवीरचा मानकरी बनावा
माझा भाऊ प्रियांक पैमल याने खूप मला सपोर्ट केला याच्यामध्ये आणि त्याने मला म्हणजे प्रॅक्टिसमध्ये मी प्रॅक्टिसमध्ये जात नव्हतो मी थोडा इश्यू असल्यामुळे पण भावाने मला खूप सपोर्ट केला त्याच्यामुळे मी इथेपर्यंत आलो मला खूप भारी वाटतंय फक्त त्याच्यामुळे खूप खूप अभिनंदन आणि एक तू आता उल्लेख केला की प्रॅक्टिसला तू जात नव्हतास तो तू तयारी कशी केली की डायरेक्ट तू उतरलास प्रीमियर लीग मध्ये की आणि त्यामागचं तुझी तयारी कशी होती प्रिपरेशन कसं होतं प्रॅक्टिस म्हणजे फक्त आता हे 2-3 दिवस फक्त प्रॅक्टिस जात होतो मी ते पण फक्त माझा भाऊ बोलला की तू प्रॅक्टिसवरती लक्ष ठेव तू बनू शकतोस त्याच्यामुळेच मी इथे इथेपर्यंत आलोय बस अनिकेतसाठी एकच सांगेल अनिकेत तो आला त्याने पाहिलं तो लढला आणि त्याने जिंकून घेतलं सारं एकदा जोरदार सारे अनिकेतसाठी झाला पाहिजेत खूप खूप अभिनंदन मिस्टर SSPL आणि जाऊया आता फक्त 4 पारितोषिक बाकी आहेत आपली सांगीत पारितोषिक ते आपण प्रदान करू आणि या सोहळ्याची सांगता करूया तर चौथं पारितोषिक आपण प्रदान करतोय या प्रीमियर लीग मध्ये समृद्धी वॉरियर्स फुफेरे संघ ठरला चौथ्या क्रमांकाचा मानकरी आणि चौथं पारितोषिक आपल्याला पुरस्कृत केलंय सन्माननीय अशोकराव पाटील साहेब महाव्यवस्थापक रिद्धी सिद्धी पतसंस्था मुंबई आणि त्याचबरोबर विकास पांडुरंगजी पाटील चेअरमन विकास सेवा सोसायटी खिरवडे मी विनंती करतो समृद्धी वॉरियर्स फुफेरे संघाच्या खेळाडूंना आपण या व्यासपीठावर आणि बाळकृष्ण पाटील यांच्या शुभ हस्ते आणि राम यमकर यांच्या शुभ हस्ते आपण हा पुरस्कार प्रदान करावा तर या टीम लवकरात लवकर चला चौथ्या क्रमांकाचा पारितोषिकाचा मानकरी ठरला तो समृद्धी वॉरियर्स फुफेरे आणि ज्या संघाचे आपण जर संघ मालक आपण पाहिलं तर सचिनजी गायकवाड बाळकृष्णजी पाटील आणि संदीपजी गायकवाड हे संघ मालक आहेत $22,222 कॅश प्राइज आणि ही क्रिस्टल ट्रॉफी चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला तो संघ आपण पाहतोय तो समृद्धी वॉरियर्स फुफेरे हा संघ एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत क्रिस्टल ट्रॉफी आपण पाहतोय अगदी वजनदार अशी ही ट्रॉफी तृतीय क्रमांक चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक चला सर्वच मान्यवर जॉईन होत आहेत ठीक आहे हरकत नाही सांघिक पारितोषिक आहे पहिली 4 क्रमांकाची पारितोषिक आपण प्रदान करतोय आणि त्यानंतर या सोहळ्याची सांगता आपण करणार आहोत समृद्धी वॉरियर्स फुफेरे एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक स्वराज्य 32 वेळा प्रीमियर लीग 2024 मधला ठरला हा संघ चला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे जे आपल्याला पुरस्कृत केले स्वराज्य 32 वेळा क्रिकेट असोसिएशनचे आधारस्तंभ आपले सर्वांचे लाडके भाऊ अर्थात भावेशी गायकवाड यांच्याकडून मी मान्यवरांना विनंती करतो आपण असेच थांबा अगदी 5 मिनिटात आपण सगळं पूर्ण करूया चला क्रांतीभूमी बिराशी तृतीय क्रमांक रोख रक्कम 22,222 आणि त्यानंतर मात्र क्रिस्टल ट्रॉफी देऊन मात्र त्यांना सन्मानित करण्यात येईल आणि या संपूर्ण ट्रॉफी जे आपण पाहतोय ते आपल्याला पुरस्कृत केलेले आहेत शंकरदादा वसंत मोहिते अर्थात समाजसेवक ज्यांच्या माध्यमातून शंकर लोहार यांनी या संपूर्ण स्पर्धेमध्ये चांगले यशोरक्षण केले त्याच्यासाठी 1,000 रुपयाचे कॅश प्राइज या ठिकाणी दिले ते देखील या ठिकाणी शंकरजी लोहार यांना पुरस्कृत करण्यात येईल मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असणारे 2,000 चपळ यशोरक्षक
आणि गणेश सुतार यांच्याकडून 2000 रुपयाचे कॅश प्राइज या ठिकाणी देण्यात येते. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं ते श्री विकास अण्णा पाटील स्पोर्ट्स मोहरे संघ मालक विकास अण्णा पाटील. रोख रक्कम 33,323 जी आपल्याला पुरस्कृत केली आहे. स्वराज्य 32 क्रिकेट असोसिएशनचे आधारस्तंभ युवराजजी उंडाळकर अर्थात भाऊ प्रकाश वसंत बोत्रे आणि धनाजी उंडाळकर उद्योजक सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. 33,333 रुपये आणि क्रिस्टल ट्रॉफी जी आपल्याला पुरस्कृत केली आहे शंकर वसंत मोहिते साहेबांनी अर्थात दादांनी. आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक विकास अण्णा पाटील स्पोर्ट्स मोहरे संघ मालक आहेत विकास अण्णा पाटील. आणि नाव इट्स टाइम टू कॉल अपॉन द चॅम्पियन टीम ऑफ एस एस पी एल 2024 सीजन नंबर 1. ते आले या स्पर्धेमध्ये खेळले आणि शेवटपर्यंत अनबीटन राहिले. एकदा जोरदार टाळ्या. एकदाही हार पत्करली नाही या संघाने आणि 100% ट्रॅक रेकॉर्ड ज्यांचा राहिला. अर्थातच शिवरुद्र फायटर्स धामवडे संघ मालक विकास मोहिते बंडानाना आणि संजयजी शेळके दादा यांचे संपूर्ण टीम रोख रक्कम 55,555 पुरस्कृत केली आहे. सन्माननीय सत्यजितजी देशमुख साहेब अर्थात भाऊ संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक आणि निवडणूक प्रमुख हातकणंगले लोकसभा मतदारसंघ आणि ट्रॉफी पुरस्कृत केली आहे. तब्बल 20 किलो वजन असलेली ही ट्रॉफी शंकर वसंत मोहिते पाटील अर्थात दादा समाजसेवक यांच्या माध्यमातून पुरस्कृत केली गेली आहे. शिवरुद्र फायटर्स धामवडे द चॅम्पियन ऑफ स्वराज्य 32 शिराळा प्रीमियर लीग 2024 पर्व क्रमांक पहिलं. एकदा जोरदार डाळा झाले पाहिजेत. सर्व विजेत्यांचं अभिनंदन. वैयक्तिक पारितोषिक सांघिक पारितोषिक पटकावली सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि आमच्या सर्वच मान्यवरांचा आम्ही या ठिकाणी मनाच्या अंतकरणापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी बहुमूल्य वेळ या स्पर्धेला दिलाय. ज्या ज्या घटकांनी जो जो काही हातभार या स्पर्धेला लावलाय त्या सर्वांचा आम्ही मनाच्या अंतकरणापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.